नाही काय पिल्या तू आता काय करत बाबा तू सांग ना म्हणा सांग ना मग पिनू का करत मग तू का करत मग का करत बाबा का करत माझे बाबा म्हणजे सोनू का करतो मग तू लेकरू अजू अजू नाही ना डलू नाही ना बाबा डलू नाही लहान लेकरं ना हसू फक्त ओ पिलू पिलू कुठं गेला तो स्टार फिश रे आपण ना सगळे ना पिल्लूच्या आज खेळणे दाखव पिल्लू खेळणे कोणकोणते आपण त्याचं व्हिडिओ शूटिंगच घेऊया. अरे बापरे बघा ना हे पहा पिल्लू जवळ ना एक मस्त डॉगी आहे मोठा. हे पहा नमस्कार मी डॉगी बोलतोय मी पिल्लूचा पहिला मित्र आहे. किती गोड. नंतर ना सगळे मित्र लपले याच्यात आता एक एक करून बाहेर येतील सगळे. हा स्टार आहे हा काहीच बोलत पिल्लू दाखव स्टार पकडून दाखव. हा त्याच्यानंतर आमच्याकडे बाळ आहे. वाव बाळ किती ना सुंदर बाळ आहे. त्याच्यापेक्षा हुशार आहे वाव. काहून की ते रडत नाही काहीच नाही करत शी नाही करत आणि सुई नाही करत. आमच्याकडे बदक आहे. बदक ना खूपच चॅप्टर आहे. जेव्हा चाबी दिली तेव्हाच ते वाजते पण आता ती नाही वाजत. काय झालं बाबा तुला चाबी नाही काऊन वाजत. आमच्याकडे एक कुळकुळा आहे. कुळकुळा आहे कसा असते कुळकुळा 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 आहे कुळकुळा. त्याच्यानंतर आमच्याकडे डोरेमॉन आहे. हा डोरेमॉन आम्हाला लय आवडते. पहिले डोरेमॉन लंबा होता छोटा झाला त्याचे पाय कोणतरी तोडले. एक मगर आहे शिंगावली मगर. आम्ही याला भ्यायचो पहिले पण आता भीती. त्याच्यानंतर आमच्याकडे छोटा हत्ती आहे. हा दमफूस झालेला आहे त्यामुळे वाजत. आमच्याकडे टेडी बिअर आहे. टेडी बिअर आहे छोटावाला तो लाल लाल आहे फक्त बस. आमच्याकडे झिपरामॅन आहे. हा झिपरामॅन ना काहीच कामाचा नाही. त्याला जिपराच केला. त्याच्यामधलं लाईट लागते मग काही कामाचं नाही. त्याच्यानंतर आमच्याकडे गदा आहे. गदा वाजून दाखव पिल्लू. गदा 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 वाजून गदा गदा हसून दाखव. त्याच्यानंतर आमच्याकडे लॅम्प आहे. आमच्याकडे मिनी आहे. त्याच्यानंतर छोटा डॉगी आहे. पांडा आहे पांडा. नमस्कार मी दिसतो का ग रश्मी. हा मी दिसलो नाही पाहिजे. त्याचे बावले आज भेटायला आले त्याला. ही मगर आहे. हिला लाडकी मगर म्हणतात. ते दाखव ना ते वाले आता न्यू आणलं तुम्ही ते. ही एक लाजरी मगर आहे. तिने आजपर्यंत एक मुंगी सुद्धा खाल्लेली नाही. मंकू मंकू आहे हा. मंकू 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 मंकू. त्याच्यानंतर आमच्याकडे कासव आहे. सगळ्यात हुशार कोण असते तर कासव. सगळ्यात हुशार कोण आहे. सगळ्यात हुशार कोण आहे कासव. त्याच्यानंतर आमचा कोंबडा आहे. कोंबडा तुम्ही आज आणलेलं दाखवा ना. तुम्ही आणलेलं नवीन. मिनी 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 आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे ऑक्टोपस. असं असं दाखवा. ऑक्टोपस तो रडतोय हो. काऊन रडतो तू. दूध पाहिजे काय. जिराफ. अरे बापरे जिराफ. तुम्ही आज आणलेलं दाखवा ना काल आणलेलं. बाळ
हा सगळ्यात चांगला मधुर खुळखुळा आहे हा. त्याचा आवाज खूप छान आहे. डंबई हा खुळखुळा शेगावरून आणला ना, शेगावरून आणलाय. शेगाव स्पेशल. शेगाव स्पेशल आहे हा. जसं शेगाव कचोरी स्पेशल असते तसं हा शेगाव खुळखुळा. यानं सगळे बाळ झोपतात, पण हा बाळ काही ऐकत नाही. मी चिव आहे. काय म्हणतात मम्मी याला? चिचू चिव पिलो चिचू चिव. त्यानंतर हे झाड आहे, खुळखुळ्याचं झाड. हिरवई आहे आणि पिवळई आहे. नाही सॉरी, हिरवई आहे आणि पिवळई आहे. अरे हो हो, सगळ्यात हा मिंक. अजून एक आहे ना. मिंक खूप मस्त आहे. चिव आहे, खाली पडली आहे. दाखवतो. चिव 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 चिव. ही चिव चिव चिव. नाही म्हणतोय तो. इथे काय पाहुणे चिव. नमस्कार. आता उरलं फक्त एकच. डुंगर काय नाही आहे? अँग्री बर्ड. Angry Bird. अँग्री बर्ड हे पूर्णपणे येडे असतात, कारण ते हालतात कुठे, नाचतात कुठे, पण वाचतात कुठे माहित नाही. आणि शेवटचं आमचं आवडतं काय आहे? टिथर. तिथं. पिलू सांग बरं, टिथर कसं घ्यायचं? तिने फेकून देत. चलो अशा प्रकारे झालं. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम आटोपलेला आहे. नमस्कार. नमस्कार.